आज सोसायटीमध्ये असलेल्या केळीच्या झाडाचं केळफूल मिळालं आहे. मोठं आहे आकाराने, त्यामुळे मग त्याची सुकी भाजी बनवायची ठरवलं. नाही तर नॉर्मली चण्याची डाळ, वाटाणे आणि वाटण मालवणी घालून बनवतात. पण सुकी भाजी पण अप्रतिम लागते. पहिलं ते साफ कसं करायचं ते बघूया. त्याच्यामधला काळा दांडा आणि खाली कसा पांढरा एक हे असतो पातळ ट्रान्सपरंट पडदा, तो काढून टाकायचा. तो चरचरीत असतो वातड आणि काळा दांडा कडू असतो. काही काही केळफुलं कडवट असतात, तर ती मग पाण्यामध्ये रात्रभर ठेवतात किंवा शिजवून वगैरे घेतात. पण तेवढं काही गरज नाही, एवढी कडू नसतात. तुम्ही नॉर्मली अशी जरी भाजी केली ना तरी चवीला अप्रतिम लागते. सगळं साफ केल्यानंतर चिरून आहे ना, ज्या पाण्यात ठेवाल ना त्या पाण्यात अर्धा चमचा मीठ घाला, म्हणजे त्याचा जो चीक असतो ना तो निघून जाईल आणि कडवटपणा पण कमी होईल. तर आता त्या केळफुलं जेवढी ही काढता येतील पाकळ्या तेवढ्या काढून घ्यायच्या आणि आतमधला जो गर असतो ना तो मग सोलत नाही बसायचा, कारण तो सोललाही जात नाही. तो असा छान असा चिरून घ्यायचा, कोवळा असतो, बारीक चिरून घ्यायचा. आणि हे सगळं भाजी करायच्या अगोदर 2 ते 3 तास पिठाच्या पाण्यात भिजत ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होतो आणि त्याच्यात जो चिकटपणा चीक असतो ना तो निघून जातो. आता आपण छानपैकी भाजी पहिली बारीक चिरून घेऊया. केळफुलामध्ये लोह भरपूर असल्यामुळे मासिक पाळीचे ज्यांना त्रास आहे त्याच्यामध्ये फायदा होतो. तसेच फायबरने भरलेली असल्यामुळे बद्धकोष्ठता किंवा पोट साफ करण्यासाठी फायदा होतो. केळफूल तसे औषधी मानले जाते, त्याचे बरेच असे गुणधर्म आणि औषधी फायदे आहेत. आता आपली भाजी भिजत घातली आहे, मीठ घालून तिला 2 तास भिजत ठेवणार आहे. आणि काही नाही, सिंपल कांद्या खोबऱ्यामध्ये आपण जशी मालवणी सुक्या भाज्या बनवतो तशीच बनवणार आहे. हे साफ करायला आणि भिजत घालायला 2 तास जातात, 2 ते 3 तास. नाहीतर ही भाजी तशी झटपट होते आणि शिजतेही पटकन. तर ते कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये फक्त जिरं घालणार आहे फोडणीला, राई नाही वापरणार आहे ह्या भाजीला मी. त्याच्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरलेला, छान गॅस मिडियम टू हाय ठेवला आहे, परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावरती. कढीपत्ता घालणार आहे त्याच्यात, कोथिंबीर घालणार आहे, मीठ घालणार आहे त्याच्यात, आणि मालवणी मसाला 1 चमचा आणि 1 हिरवी मिरची पण त्याच्यात चवीला अशी छान. हिरवी मिरची 1 घातली ना तर चव चांगली येते भाजीला. आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालणार आहे. सगळ्याचा कच्चेपणा काढून टाकायचा. छान गुलाबी खरपूस रंग झाला की मग त्याच्यात आपण केळफूल चिरून पाण्यात भिजवलेलं आहे ते घालायचं आहे. पण ते घालताना ते कसं घालायचं ते पुढे आपण बघूया. घट्ट पिळून घ्यायचं, त्याचं पाणी सगळं काढून टाकायचं आपल्याला, कारण शिजताना परत त्याला थोडंसं पाणी सुटणार आहे. आणि ही भाजी आपण तेलातच परतवणार आहे, पाणी अजिबात त्याच्यात वापरणार नाही आहोत. म्हणून तेल थोडं मी फोडणीला जास्त घातलं. घट्ट पिळून घ्यायची आहे आणि जरी सुकी वाटली तरी ती जेव्हा शिजेल ना तेव्हा आपोआप पाणी सुटणार त्या भाजीला आणि त्याची चव येणार. खूप पाण्यामध्ये नाही धुवायची. काही जण 2 पाण्यात धुतात वगैरे वगैरे, तर काही गरज नाही अजिबात. एवढी काही कडू लागत नाही. काही केळफुलं खूप कडू असतात, हे मात्र खरं आहे. पण ते एखादं त्याचं हे आहे ना कळी, दाताखाली चावून खाऊन बघा, कडू वाटली तर मग ती भाजी बनवू नये. सगळं केळफूल ॲड करून छान ढवळून एकजीव करायचं आहे. 5 मिनटं झाकण ठेवून बारीक गॅसवर वाफ काढायची आणि छान वाफ काढली की ह्याच्यात मात्र खोबरं भरपूर लागतं, ओला नारळ, कारण त्याची ती चव अप्रतिम लागते. म्हणून मालवणी केळफुलाची सुकी भाजी फेमस आहे. चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर अप्रतिम, वेगळी, पारंपरिक, चमचमीत आणि चवीला छान. मी अर्धा नारळ ओले खोबरे घातलं आहे, त्याने ती चव चांगली येते. भाजीचा रंग थोडा काळपट होतो, त्याला चीक असल्यामुळे भाजीला थोडा चीक असतो. केळ्याची कोणती केळं पण कापलं की काळं पडतं. आणि आपली भाजी तयार आहे. खोबरं घातल्यानंतर थोडा खोबऱ्याचा कच्चापणा काढण्यासाठी
त्याला परत झाकण ठेवणार आहे 2 ते 3 मिनटं आणि त्याच्यानंतर गार्निशिंगवरून कोथिंबीर आणि केळफुलाची पारंपरिक मालवणी भाजी तयार आहे. सुकी भाजी तयार आहे खाण्यासाठी.